शिवाय. श्री शिवलीलामृत अध्याय 2. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण, तेथे भुक्ती मुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण, न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्ये करुण, भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जान, संघटता सुवर्ण करी की. न कळता प्राशिले अमृत, परी अमर करी की यथार्थ. औषधी नेनता भक्षित, परी रोग सत्य हरी की. शुष्क तृण पर्वत अद्भुत, नेनता बाळक अकस्मात. अग्नि स्फुल्लिंग टाकीत, परी भस्म यथार्थ करी की. तैसे न कळता घडे शिवस्मरण, परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करण, शिवस्मरोण घडो का. हे का व्यर्थ हा का फोडिती, शिव शिव नामे आरडती. अरे का हे उगे न राहती, हर हर गर्जती वेळो वेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ, माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळो वेळ, काय येते यांच्या हाता. ऐसी हेळना करी क्षणक्षणी, परी उमा वल्लभ नाम ये वदनी. पुत्र कन्या नामे करुणी, शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण, आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण, संतर्पण करी सदा. ऐसे शिवी आवडी धरी, त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी, होय बहुरी महत्पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन, यथा सांग घडले शिवार्चन. तरी सहस्त्रजन्मीचे पाप संपूर्ण, भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवासी वाहत, त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नव्हे सत्य, त्याच्या दर्शने बहुत तरती. प्रातःकाळी घेता शिवदर्शन, यामिनीचे पाप जाय जळून. पूर्वजन्मीचे दोष गहन, माध्यानी दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम, सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम, शेषही वर्णू शकेना. कपिला षष्ठी अर्धोदय संक्रमण, महोदय गजच्छाया ग्रहण. इतुकेही पर्वकाळ ओवाळून, शिवरात्री वरुणी टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस, त्याही वरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष, त्याच्या पुण्यासी पार नाही. वसिष्ठ विश्वमित्रादी मुनीश्वर, सुरगण गंधर्व किन्नर. सिद्धचारण विद्याधर, शिवरात्री व्रत करिताती. यदर्थी सुरस कथा बहुत, शौनकादिका सांगे सुत. त्रिशोती ऐका विसावचित्त, अत्यादरे करुनिया. तरी मासा माझी माघ मास, ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस, मुख्य शिवरात्री जाणीजे. विंध्याद्रिवासी एक व्याध, मृग पक्षी घातक परम निषिद्ध. महानिर्दय हिंसक निषाद, केले अपराध बहुतेने. धनुष्यबाण घेऊन करी, पारदीस चालला दुराचारी. पाशवागुरा कक्षेसी धरी, कवचलेत हरितवर्ण. करी गोधांगुलित्रान, आणि कही हाती शस्त्र सामुग्री घेऊन. काननी जाता शिवस्थान, शोभायमान देखिले. तो शिवरात्रीचा दिन, यात्रा आली चहूकडून. शिवमंदिर शृंगारून, शोभा आणली कैलासीची. शुद्ध रजत मकटवर्ण, देवालय झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वजपूर्ण, रत्नजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग, भक्त पूजा करीती सांग. अभिषेकधारा अभंग, विप्र धरिती रुद्रघोषे. एकटाळ मृदुंग घेऊन, सप्रेम करीती शिवकीर्तन. श्रोते करटाळी वाजवून, हर हर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास, तेथे दशदिशा दुमदुमिला विशेष. लक्षदीपाचे प्रकाश, जलज घोष घंटारव. शशीमुखा गर्जती भेरी, त्यांच्या नादनमाये अंबरी. एवं चतुर्विध वाद्ये नाना परी, भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याध पातला, समोर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा टाकला, हासत बोलिला विनोदे. हे मूर्ख अवघे जन, येथे द्रव्य काय व्यर्थ नासून. आत दगड बाहेर पाषाण, देवपण येथे कैसे. उत्तम अन्न सांडून, व्यर्थ का करीती उपोषण. ऐसिया चेष्टा करीत तेथून, कानना प्रती जातसे. लोकनामे गर्जती वारंवार, आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालून शिवमंदिर, घोर कांतार प्रवेशला.
पाचेसी लागला तोची वेद, विनोदे बोले शिव शिव शब्द. नाम प्रतापे दोष अगाध, झडत सर्व चालिले. घोरांदर सेवितावन, ना आढळतीच जीव लघु दारुण. तो वरुण दिग्वधूचे सदन, वासरमणी प्रवेशला. निशा प्रवर्तली सबळ, की ब्रह्मांड करंडा भरले काजळ. की विशाळ कृष्ण कंबळ, मंडप काय उभारिला. विगत धवा जेवी कामिनी, तेवी न शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिसे उड्डुंगनी, परीपतीन रजनी ते. जैसा पंडित गेलिया सभेतून, मूर्ख जल्पमती पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्त्र किरण, उड्डुंगने मागे झळकती. असो ऐसी निशा दाटली सुबुद्ध, अवघा वेळ उपवासी निषाद. तो एक सरोवर अगाध, दृष्टी देखिले शोधिता. अनेक संपत्ती सभाग्य सदनी, तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी. तटी बिल्व वृक्ष गगनी, शोभायमान पसरला. योग भ्रष्ट कर्म भूमीसी पावती जनन, तेवी बिल्व डहाळ्या गगनीहून. भूमीसी लागल्या येऊन, माझी रवी शशी किरण न दिसे. त्यात तम दाटले दारुण, माझी बैसला व्याध जाऊन. शरासनी शर लावून, कानाडी ओढून सावज लक्षी. दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत, ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत. तो तेथे पद्मज हस्ते स्थापित, शिवलिंग दिव्य होते. त्यावरी बिल्वदळे पडत, तेने संतोषला अपर्णानाथ. व्याधासी उपवास जागरण घडत, सायासन करिता अनायासे. वाचेसी शिवनामाचा जाळा, हर हर म्हणून वेळोवेळा. पापक्षय होत चालिला, पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झालिया रजनी, तो जनपाना लागी एक हरिणी. आली तेथे ते गर्भिणी, परम सुकुमार तेजस्वी. व्याध तिने लक्षिला दुरुन, कृतांतवत परम दारुण. आकर्ण ओढिला पान, देखुनी हरिणी बोलतसे. मने महापुरुषा अन्यायावीन, कामजवरी लाविला बाण. मी तव हरिणी आहे गर्भिण, वद तुवा न करावा. उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान, वधिता दोष तुझ दारुण. एक रथ बरी जीव वधिता सान, तरी एक बस्त वधियेला. शतबस्त वधिता एक, वृषभ हत्येचे पातक. शतवृषभ ते गोहत्याधेक, घडली शास्त्र वदतसे. शतगोहत्येचे पातक पूर्ण, एक वधिता होय ब्राह्मण. शतब्रह्महत्येचे पातक जान, एक स्त्री वधियेला. शतस्त्रियाहुनी अधिक, एक गुरुहत्येचे पातक. त्याहुनी शतगुणी देख, गर्भिणी एक वधिलिया. तरी अन्याय नसता ये अवसरी, मज मारिसी का वनांतरी. व्याध मने कुटुंब घरी, उपवासी वाट पाहत. मीही आजी निरा आहार, अन्न नाहीच अनुमात्र. परी मृगी होऊनी सुंदर, गोष्टी वदसे शास्त्रींच्या. मज आश्चर्य वाटते पोटी, नरा ऐशा सांगसी गोष्टी. तुझ देखोनिया दृष्टी, दया हृदयी उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण, तुझ एवढे ज्ञान कुठून. तू विशाळ नेत्री रूपलावण्य, सर्व वर्तमान मज सांगे. मृगी मने ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दश रत्ने काढली सुरासुरी, महाप्रयत्ने करुनिया. त्या माझी मी रंभा चतुर, मज देखुनी भुलती सुरवर. नाना तपे आचरुनी अपार, तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून, बांधिले निर्जराचे मनमीन. माझिया अंग सुवासा वेधून, मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकावया सुरंग, सुधा पाणी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग, स्वरूपन मानी कोणासी. मद अंगी चढला बहुत, शिवभजन टाकिले समस्त. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत, शिवार्चन सांडिले म्या. सोडोनिया सुधापान, करू लागले मद्यप्राशन. हिरण्य नामा दैत्य दारुण, सुर सोडून रतले त्यासी. ऐसा लोटला काळ अपार, मृग ऐसी गेला तो असुर. त्या दृष्टा संगे अपर्णावर, भजन पूजन विसरले. मनासी ऐसे वाटले पूर्ण, असुर गेला मृगये लागून. इतक्यात घ्यावे शिवदर्शन, म्हणून गेले कैलासा. मज देखता हिम्न गजामात, परमक्षोभोनी शाप देत. तू परम पापिनी यथार्थ, मृगी होई मृत्यू लोकी. तुझ्या सख्या दोघी जनी, त्या होतील तुझ सवे हरिणी. हिरण्य असुर माझिये भजनी, असावध सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य, तुम्हासीच होईल रत. एक व्याधा सावचित, मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा, सच्चिदानंदा कर्माध्यक्षा. दक्ष मखदळना सर्व साक्षा, उशाप देई आम्हा ते.
भोळा चक्रवर्ती दयाळ उशाप वदला पयफेन धवल 12 वर्षे भरता तत्काळ पावाल माझी या पदाते मग आम्ही मृगयोनी जन्मले ये कर्म अवनी मी गर्भिणी आहे हरिणी प्रसूतकाल समीप असे तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन सत्वर येते गर्भ ठेवून मग तू सुखे घेई प्राण सत्यवचन हे माझे ऐशी मृगी बोलिली सावचित्त त्यावरी तो व्याध काय बोलत तू गोड बोलिसी यथार्थ परिविश्वास मजन वाटे नाना परी असत्य बोलून करावे शरीराचे संरक्षण हे प्राणी मात्रासी आहे ज्ञान तरी तू शपथ वदे आता महत्पापे उच्चारून शपथ वदे यथार्थपूर्ण त्यावरी ती हरिणी दीनवदन वाहत आन ऐकाते ब्राह्मण कुळी उपजोन जोन करी वेदशास्त्र अध्ययन सत्य शौच वर्जित संध्याहीन माझे शिरी पातकते एक वेद विक्रय करीती पूर्ण कृत गुण परपीडक नावडे भजन एक दानासी करीती विघ्न गुरु निंदा श्रवण एक करीती रमावर उमावराची निंदा त्या पापाची मज होय आपदा दान दिले जे ब्रह्मवृंदा हिरोनी घेती माघारे एक यती निंदा करीती एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती नाना भ्रष्ट मार्ग आचरती स्वधर्म आपुला सांडोनिया देवालया माझी जाऊनी हरिकथा पुराण श्रवणी जे बैसती वीडा घेऊनी ते कोडी होती पापिये जे देवळात करीती स्त्री संभोग करी स्त्री भ्रतारासी करीती वियोग ते नपुसक होऊनी अभागे उपजती या जन्मी वर्मकर्मे निंदा करीत ते जगपुरीश भक्षक काग होत शिष्यांची विद्या सोनी न सांगत ते पिंगळा होत निर्धारे अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती त्या निमित्ते गंडमाळा होती परक्षेत्रीच्या गायी वळुनी आणिती ते अल्पायुषी होती या जन्मी जो राजा करी प्रजापीडन तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण वृथा करी साधू छळन निर्वंश पूर्ण होय त्याचा स्त्रिया व्रतनेम करीत भ्रतारासी अव्हेरित धनधान्य असोनी वंचित त्या वाघुळा होती या जन्मी पुरुष कुरूप मनोनिया त्यागिती त्या या जन्मी बालविधवा होती तेथेही जार कर्म करीती मग त्या होती वारांगना ज्या भ्रतारासी निर्भत्सिती त्या दासी किंवा कुलटा होती सेवक स्वामीचा द्रोह करीती ते जन्मा येती श्वानाच्या सेवकापासून सेवा घेऊन त्याचे न दे जो वेतन तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडत असे स्त्री पुरुष गुज बोलता जो जाऊन ऐके तत्वता त्याची स्त्री दुरावे हिंडता अन्न न मिळे तया ते जे जारण मारण करीती ते भूत प्रेत पिशाच होती यती उपवासे पीडिती त्या ते दुष्काळ जन्मवरी स्त्री रजस्वला होऊनी गृही वावरे जे पापिनी पूर्वज रुधिरी पडती पतनी त्या गृही देव पितृगण न येती जे देवाच्या दीपांचे तेल नेती ते या जन्मी निपुत्रिक होती ज्या रांधिता अन्न चोरुनी भक्षिती त्या मार्जारी होती या जन्मी ब्राह्मणांसी कदन्न घालून आपण भक्षिती षड्रस पक्वान्न त्याचे गर्भ पडती गळोन आपुलिया कर्मवशे जो मात्या पित्यासी शिनवीत तो ये जन्मी मर्कट होत सासू श्वशुरा स्नुषा गांजित तरी बाळकन वाचे तियेचे मृगी मने व्याधा लागून जरी मी येन परतुन तरीही महत् पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत हे मिथ्या गोष्ट होय साचार तरी घडो शिवपूजेचा पहार ऐसी शपथ ऐकता निर्धार व्याध शंकला मानसी मने पतिव्रते जाई आता सत्वर येई निशा सरता हरिणी म्हणे शिवपदासी तत्वता पुण्यवंता जाशील उदकपान करुणी वेगी निजाश्रमा गेली ते कुरंगी इकडे व्याध दक्षिण भागी टाकी बिल्वदळे खुडोनिया 2 प्रहर झाली यामिनी द्वितीय पूजा शिवे मानुनी अर्ध पाप जळाले मुळी हुनी सप्तजन्मीचे ते धवा नामी आवड जडली पूर्ण व्याध करी शिवस्मरण मृगी मुखे ऐकिले निरूपण सहज जागरण घडले तया ते दुसरी हरिणी अकस्मात पातली तेथे वृतृषाक्रांत व्याधे बाण ओढिला त्वरित करुणा भाकी हरिणी ते मने व्याधा ऐक ये समयी मज कामा नळे पिडिले पाही पतीसी भोग देऊनी लवलाही परतोनी येते सत्वर व्याधाश्चर्य करी मनात मने शपथ बोलुनी जाई त्वरित धन्य तुमचे जीवित्व सर्व शास्त्रार्थ ठाऊका
वापी तडाग सरोवर जो पतित मोडी देवागार, गुरुनिंदक मद्यपाणी दुराचार, ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवित समरांगणी मागे पळत, वृत्ती हरिसीमा लोटित ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्राची निंदा करी संत भक्तासी द्वेष धरी, हरिहर चरित्रे अव्हेरी माझे शिरीती पापे. धनधान्य सोनी पाही पती लागी शिनवी मने नाही, पती सांडोनी निजे परगृही ती पापे माझिया माथा. पुत्र स्नुषा सन्मार्ग वर्तता त्यासी व्यर्थची गांजीने जेन पाहता, ते कुरूप होती तत्वता हिंडता भिक्षा न मिळेची. बंधू बंधू जे वैर करती ते या जन्मी मत्स्य होती, गुरूंचे उणे जे पाहती त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थांची वस्त्रे हरिती ते अतिशूद्र प्रेत वस्त्रे पांघरती, आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करती ते गुले होती मोकाट. दासी स्वामीची सेवा न करी तैये जन्मे होय मगरी, जो कन्या विक्रय करी हिंसक योनी निपजे तो. स्त्री भ्रताराची सेवा करीत तिस जो व्यर्थची गांजत, त्याचा गृहभंग होत जन्मजन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रस विक्रय घेता देता मद्यपी होय, जो ब्रह्मवृंदा अपमानित आहे तो होय ब्रह्म राक्षस. एके उपकार केला जो नष्ट नाठवी त्याला, तो कृतघ्न जंत झाला पूर्वकर्मे जाणी जे. विप्रश्राद्धी जेऊनी स्त्री भोग करीते दिनी, ते श्वान सुकर योनी उपजेल निसंशये. व्यवहारी देहांत बैसून खोटी साक्ष देई गरजून, पूर्वज नरकी पावती पतन असत्य साक्ष देताचे. दोघी स्त्रिया करून एकीचेच राखी जो मन, तो गोचिड होय जान सारमेय शरीरी. पूर्वजन्मी कोंडी उदक त्याचा मळमूत्र निरोध देख, करिता साधू निंदा आवश्यक सत्वर दंत भग्न होती. देवालयी करी भोजन तरी ये जन्मी होय क्षीण, पृथ्वीपतीची निंदा करिता जान उदरी मंदाग्नी होय पे. ग्रहण समयी करी भोजन त्यासी पित्तरोग होय दारुण, परबाळे विकी परदेशी नेऊन तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन ती उपजे वंध्या होऊन, देवालय टाकी पाडून तरी अंगभंग होय त्याचा. अपराधावीन स्त्रीसी गांजिता आहे त्यासी ये जन्मी एक अंग जाये. ब्राह्मणांचे अन्न हरिती पापिये त्याचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता त्यासी जो होय निर्भत्सिता, तरी वाचा जाय तत्वता अडखळे बोलता क्षणाक्षणा. जो ब्राह्मणासी दंड मारी त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी, जो संतासी वादविवाद करी दीर्घदंत होती त्याचे. देवदारीचे तरुवर अश्वत्थाती वृक्षसाचार, तोडिता पांगुळ होय निर्धार भिक्षान न मिळे हिंडता. जो सूतकान्न भक्षित त्याचे उदरी नाना रोग होत, आपणाची परिमळ द्रव्य भोगी समस्त तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता तरी बाळपणी मृत्यू पावे पिता, जलवृक्ष छाया मोडिता तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणासी आशा लावून चाळवी कदा नेदी दान, तो ये जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरोघरी. जो पुत्रद्वेष करीत आणि दारिद्र्याचे लग्न मोडीत, तरी स्त्रीसी सल राहे पोटात वंध्या निश्चित संसारी. जेने ब्राह्मण बांधिले निग्रहून त्यासी सांडसे तोडे सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावन बधीर होय जन्मोजन्मी. जो पिढी माता पितयास त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकासी भजे निंदी सर्व देवास तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी त्यासी मिळे कर्कशा नारी. वृषभ करिता निर्धारी शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणेवीन पशु मारित तरी मुक्याची प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेचे भोगू इच्छित तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहुजीव संहारी तो फेफरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी तो उपजताची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारे मुते रवी समोर त्याचे बाळपणी दंत भग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी रुदती निर्धार त्यासी हासता निपुत्रिक होय. हरिनी मने व्याधा लागून मी सत्वर येते पतीसी भोग देऊन. न ये तरीही पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोतपे. व्याध मनात शंकून मने धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वर येई गृहासी जाऊन सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करुणी वेगी आश्रमा गेली ते कुरंगी.
तो मृगराज तेची प्रसंगी जलपानार्थ पातला. व्याधे ओढिला बाण तो मृग बोले दीनवदन. मने माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण त्यासी पुसून येतो मी. शपथ ऐके त्वरित कीर्तन करीती प्रेमळ भक्त. तो कथारंग मोडिता निर्वंश होत ते पाप सत्य मम माथा. ब्रह्मकर्म वेदोक्त शूद्र निजांगे आचरत. तो अधम नरकी पडत परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी वाट पाडी वस्त्र दिव्य हरी. तरी सर्वांगी व्रण अघोरी नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण कूट कविता करी शूद्र लक्षुण. हरिती ब्राह्मणाचा मान तरी संतान तयाचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण. तरी हस्तपाद क्षीण होती त्याचे निर्धारे. एक शिवहरी प्रतिमा फोडिती एक भगवत भक्ता विघ्ने करीती. एक शिव महिमा उच्छेदिती नरकी होती कीटकते. मातृद्रोही त्यासी व्याधी भरे. पितृद्रोही पिशाच विचरे. गुरुद्रोही तत्काळ मरे. भूत प्रेत गणी विचरे तो. विप्र आहार बहुत जेवती त्यासी जो हासे दुर्मती. त्याचे मुखी अरोचक रोग निश्चिती न सोडिती जन्मवरी. एक गो विक्रय करीती एक कन्या विक्रय अर्जिती. ते नरमार्जार मस्त होती बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी कामदृष्टी न्याहाळी पतिव्रतेसी. प्रमेह रोग होय त्यासी की खडा गुह्यात दाटत. प्रासाद भंग लिंग भंग करी. देवाची उपकरणे अलंकार चोरी. देव प्रतिष्ठा अव्हेरी पंडू रोग होय तेथे. एक मित्र द्रोह विश्वासघात करीती. मातृ पितृ हत्या गुरुसी संकटी पाडिती. ब्रह्मवध गोवध न वारिती अंगी सामर्थ्य असोनिया. ब्राह्मण बेसवनी बाहेरी उत्तमान्न जेविती गृहांतरी. सोयऱ्यांची प्रार्थना करी संग्रहणी पोटशूळ होती तया. एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती. एक ब्राह्मणाची सदने जाळीती. एक दिनासी मार्गी नागविती. एक संताचा करीती अपमान. एक करीती गुरुछळन. एक म्हणती पाहो याचे लक्षण. नाना दोष आरोपिती अज्ञान त्याचे संतान न वाढे. जो सदा पितृद्वेष करी जो ब्रह्मवृंदासी अव्हेरी. शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी तरी पितृवीर्य नव्हे तो. शिवकीर्तनी नव्हे सादर तरी कर्णमूळ रोग निर्धार. न सत्याची गोष्टी जल्पे अपार तो दूर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण तेथे शयन करिता सर्प होय दारुण. एक अतिवादक छळक जान ते पिशाच योनी पावती. एका देवार्चनी वीट येत ब्राह्मण पूजा वया कंटाळत. तीर्थप्रसाद अव्हेरीत त्याच्या आखुडती अंगशिरा. मृगमने ऐसी पापे अपार मम मस्तकी होईल परमभार. मग पारधी मने सत्वर जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनाम गर्जे ते क्षणी कंठे सद्गतीत अश्रू नयनी. मागुती बिल्वदळे खुडोनी शिवावर टाकी तसे. जो प्रहराच्या पूजाचारी संपूर्ण झाल्या शिवजागरी. सप्तजन्मीची पापे निर्धारी मुळीहुनी भस्म झाली. तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित सुपर्णाग्रज उदय पावत. आरक्तवर्ण शोभा दिसत तेची कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात व्याध देखिला कृतांतवत. मने मारू नको मज यथार्थ बाळासी स्तन देऊन येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित मनेन ही काय बोलेल शास्त्रार्थ. तो एका वया म्हणत शपथ करुणी जाय तू. यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक जो तृणदाहक ग्रामदाहक. गो ब्राह्मणाचे कोंडी उदक क्षयरोग त्यासी न सोडी. ब्राह्मणाची सदने हरिती देख त्याचे पूर्वज रोरवी पडती निशंक. मातृपुत्रा विघडती एक स्त्री पुरुषा विघडक पाडिती. देव ब्राह्मण देखून खालती न करीती कदा मान. निंदिती बोलती कठोर वचन यम करचरण छेदी तयाचे. परवस्तू चोरावया देख अखंड लाविला असे रोख. साधू सन्माने मानी दुःख त्यासी नेत्र रोग तिडकान सोडिती. पुस्तक चोरते मुके होती रत्न चोराचे नेत्र जाती. अत्यंत गर्वी ते महिष होती पारधी निश्चित शेन पक्षी. भक्ताची जो निंदा करीत त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत. जो माता पितयासी ताडित लुला होत या लागी. जो अत्यंत कृपण धन नवेची अनुप्रमाण. तो महाभुजंग होऊन घुसघुसीत बैसे तेथे. भिक्षेसी यतीश्वर आला तो जेने रिता दवडिला. शिव त्यावरी जान कोपला संतती संपत्ती दग्ध होय.
ब्राह्मण भैसला पात्रावरी उठवणी घातला बाहेरी त्याहुनी या दुराचारी दुसरा कोणी नसेची ऐसा धर्माधर्म ऐकून पारधी सद्गत बोले वचन स्वस्थळा जाई जलपान करून बाळासी स्तन देऊन येई ऐसे कोणी मृगी लवलाया गेली जलप्राशन करुनिया बाळे स्तनी लावूनिया तृप्त केली तियेने वडील झाली प्रसूत दुसरी पतीची कामना पुरवित मृगराज म्हणे आता त्वरित जाऊ चला व्याधापासी मृगपाडसा सहित सर्वही व्याधापाशी आली लवलाही मृग म्हणे ते समयी आधी मजवधी पार दिया मृगी म्हणे हा नवे विधी आम्ही जाऊ पतीच्या आधी पाडसे म्हणती त्रिशुद्धी आम्हासी वधी पार दिया त्याची वचने ऐकता ते क्षणी व्याध सद्गत झाला मनी अश्रुधारा लोटल्या नैनी लागे चरणी तयांच्या मने धन्य जीने माझे झाले तुमचे मुखे निरूपण ऐकले बहुत जन्मीचे पाप जळाले पावन केले शरीर माता पिता गुरु देव तुम्हीच आता माझे सर्व कैसा संसार मिथ्या वाव पुत्र कलत्र सर्व लटके व्याध बोले प्रेमे करून आता कधी मी शिवपद पावेन तो अकस्मात आले विमान शिवगण बैसले त्यावरी पंचवदन दशभुज व्याघ्रांबर नेसले महाराज अद्भुत तयाचे तेज दिक्चक्रा माझी न समाये दिव्य वाद्ये वाजविती किन्नर आलाप करीती विद्याधर दिव्य सुमनाचे संभार सुरगण स्वये वर्षती मृगे पावली दिव्य शरीर व्याध करी साष्टांग नमस्कार मुखे मने जय जय शिव हर हर तो शरीर भाव पालटला परीसी झगडता लोह होय सुवर्ण तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन शिवगणी बहुत प्रार्थुन दिव्य विमानी बैसविला मृगे पावली दिव्य शरीरे तिही विमानी आरुढली समग्र व्याधाची स्तुती वारंवार करीती सुरगण सर्वही व्याधनेला शिवपदा प्रती तारा मंडळी मृगे राहती अद्यापि गगनी झळकती जन पाहती सर्व डोळा सत्यवती हृदय रत्नखानी रसभरीत बोलिला लिंग पुराणी ते सज्जन ऐकोत दिन रजनी ब्रह्मानंदे करुनिया धन्य ते शिवरात्री व्रत श्रवणे पातक दग्ध होत जे हे पठन करीती सावचित्त धन्य पुण्यवंत नरतेची सज्जन श्रोते निर्जर सत्य प्राशन करोत शिवलीलामृत निंदक असुर कुतर्की बहुत त्यासी प्राप्त कैचे हे कैलासनाथ ब्रह्मानंद तयाचे पद कल्हार सुगंध तेथे श्रीधर षटपद रुंजी घालित शिवनामे शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड द्वितीयो अध्याय गोडहा श्री साम सदाशिव अर्पणमस्तु शुभम भवतु इति श्री शिवलीलामृत दुसरा अध्याय समाप्त।